नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे STI RCP ॲप्लिकेशनवर। आपण बघतोय इंग्रजी व्याकरण ग्रामर व्होकॅब आणि कॉम्प्रिहेन्शन सचिन जाधवर सरांच्या पुस्तकातून आपण हे इंग्रजी व्याकरण बघतोय आहे। आणि आपलं आजचं जे या ठिकाणचं सेशन असणार आहे कंडिशनल्स। प्रत्येक परीक्षेला या टॉपिकवर प्रश्न आहे, पण बरेच जणांना हे माहीत नाही की अरे हा टॉपिक म्हणजे तो हाच आहे। ओके, बघा सगळ्या स्पर्धा परीक्षा तलाठी असू द्या, राज्यसेवा मुख्य असू द्या, PSI STI SO कंबाईन ग्रुप सी, इतर वेगवेगळ्या जिथे जिथे इंग्रजी व्याकरण आहे, तांत्रिक सेवा असेल किंवा इतर वनरक्षक ग्रामसेवक सारख्या परीक्षा सगळ्या ठिकाणी कंडिशनल्सवर प्रश्न आहेत। नेमकं काय आहे हा टॉपिक बघूया। तुम्ही पुस्तक कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन घेऊ शकतात, सचिन जाधवर सरांचं इंग्रजी व्याकरण। आणि आपलं ॲप्लिकेशन आहे, याच्यावर तुम्हाला संपूर्ण कोर्स आपण डेव्हलप केला आहे इंग्रजी व्याकरण ग्रामर प्लस व्होकॅबचा। तो या ॲपवर जाऊन तुम्हाला घेता येईल। कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल सगळं त्याच्या टेस्ट सिरीज, त्याचे लेक्चर, त्याचे सगळे सेशन त्या ठिकाणी तुम्हाला बेसिकपासून तयारी करण्यासाठी मदत करणार आहे। कंडिशनल्स काय आहे या टॉपिकवर कसे प्रश्न येतात। इफ यू स्पोक लाउडर युअर क्लासमेट्स डॅश डॅश यू फिल इन द ब्लँक। डिडंट अंडरस्टँड, कॅन अंडरस्टँड, वुड अंडरस्टँड, विल अंडरस्टँड। बघा, इफ यू स्पोक लाउडर, पहिलं वाक्य तुम्हाला दिलंय, कंडिशन दिली आहे। काय दिली आहे? कंडिशन दिली आहे, अट दिली आहे। ओके, आणि पुढे तुम्हाला पुढचं एक वाक्य दिलेलं आहे। तुम्हाला इथे बघायचं की डिडंट येईल, कॅन येईल, वुड येईल, विल येईल। पहिला मुद्दा आहे इफ यू स्पोक लाउडर, जर तू जोरात त्या ठिकाणी बोलला तर तुझे जे क्लासमेट्स आहेत त्यांना कळणार नाही। युअर क्लासमेट्स वुड अंडरस्टँड यू, वुड अंडरस्टँड म्हणजे या ठिकाणी आपण गोंधळतो, आपण आपल्याला कन्फ्यूज होतं कारण नेमकं करावं काय। इफच्या जोड्या आम्हाला शिकायच्या आहे। इफचं जर वाक्य दिलं असेल तर पुढचं वाक्य कसं येणार हे आम्हाला शिकायचं आहे, त्याचा काळ कसा असणार ते आम्हाला शिकायचं आहे। इफ यू स्पोक लाउडर, जर तू त्या ठिकाणी जोरात बोलला तर तुझ्या त्या क्लासमेट्सला ते कळेल असं म्हटलं, म्हणजे जोरात बोलावं लागेल। सॉरी, माझ्याकडून आधी थोडंसं चुकीचा उच्चार झाला। म्हणजे हा धडा टेन्सशी संबंधित आहे, टेन्सचा अभ्यास केला असेल तर हा धडा समजेल असं लेखक या ठिकाणी म्हणतायत। आणि टेन्स आपण बघितले, टेन्सवरचे सगळे लेक्चर आपल्या ॲप्लिकेशनलाही आहे आणि या पुस्तकामध्ये सुद्धा आहे। इफचे वाक्य, पहिलं वाक्य त्याच्यावर आधारित दुसरं वाक्य। इफचं वाक्य सिंपल प्रेझेंटमध्ये असेल तर दुसरं वाक्य सिंपल प्रेझेंटमध्ये असणार। इफ यू हीट आईस इट मेल्ट्स। इफ यू हीट आईस, हीट म्हटलंय, इट मेल्ट्स म्हणजे सिंपल प्रेझेंटची जोडी सिंपल प्रेझेंटशी लावायची बस। आणि याच्यावर हे जे तुम्ही म्हणतात ना सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट, त्याचा सुद्धा इथे संबंध आहे। पहिलं वाक्य सिंपलमध्ये इफ ही डझंट कॉल मी। दुसरं वाक्य असंही असू शकतं की त्याच्यापुढे शॅल, विल, मे, कॅन येऊ शकतं आणि पुढे V1 येणार। आय विल सर्टनली कॉल यू, विलचं वाक्य सुद्धा असू शकतं सिंपल प्रेझेंटला जोडीला। पण तुम्ही जर इथे विल, शॅल, मे, कॅन वापरला तर पुढे काय येणार आहे? V1 येणार आहे। हे महत्वाचं आहे, इथे गोळ नाही झाला पाहिजे। पुढे सिंपल पास्ट, इफ इट रेन यू वुड गेट वेट। जर पाऊस पडला असता तर पुढे मग वुड, कुड, माईट यापैकी काहीतरी येऊ शकतं। जर इकडे सिंपल पास्ट असेल तर पुढे अशा पद्धतीने, आणि तुम्हाला इथे येणार आहे V1 काय, यू वुड गेट वेट। या ठिकाणी वुडच्या नंतर मात्र V1 येतो आहे। त्याच्यानंतर आहे पास्ट परफेक्ट। इफ आय हॅड मनी, पास्ट परफेक्ट बघा, हॅड मनी म्हटलंय। इफ आय हॅड मनी आय वुड हॅव हेल्प यू। बघा, हॅड या ठिकाणी हॅड वापरलेला आहे, पुढे तुमचं काय येऊ शकतं? वुड हॅव, कुड हॅव, माईट हॅव। त्याच्यानंतर V3 बघा, हॅडचं वाक्य जर असेल पास्ट परफेक्टचं तर पुढे वूड हॅव किंवा कुड हॅव किंवा माईट हॅव, आणि या ठिकाणी V3च येणार आहे। हॅड आलाय, पुढे V3 येणार। हे लक्षात ठेवायचं आहे, याची प्रॅक्टिस करायची आहे, तर आणि तरच हे प्रश्न बरोबर येतात। तुम्ही म्हटले चाललंय वरच्यावर चाललंय, वरवाल्यांना वरवर फेकून देतो आयोग। इफ सब्जेक्ट आणि वेअर, इफ आय वेअर, जर इफ आय वेअरचं वाक्य असेल, सब्जेक्ट कोणताही असू शकतो, इफ वेअरचं जर वाक्य असेल तर पुढे काय येऊ शकतं? वुड, कुड, माईट,
आणि त्याच्या पुढे V1. आय कुड फ्लाय. आय कुड फ्लाय म्हणजे पुढे कुड वुड माईट हे तुमचं येऊ शकतं. लक्षात ठेवा. 5 नंबरचं त्या ठिकाणी जे स्टेटमेंट होतं ते आता आपण थोडीशी प्रॅक्टिस करूया. बघा पहिला टाईप आपल्याला नीट समजून घ्यायचं की सिम्पल प्रेझेंटचं सिम्पल प्रेझेंट यामध्ये काय असतं. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये असतं शास्त्रीय सत्य. शास्त्रीय सत्याची मांडणी या ठिकाणी केलेली असते. इफ यू हीट आईस इट मेल्ट्स. ओके. जर तुम्ही बर्फ गरम केला तर तो वितळतो. या ठिकाणी हीट आणि ते मेल्ट्स. सिम्पल प्रेझेंट सिम्पल प्रेझेंट. एकतर त्रिकालबाधित सत्य शास्त्रीय सत्य. इफ यू हीट द वॉटर टू 100 डिग्री सेल्सिअस इट बॉइल्स. इथे हीट म्हटले इकडे बॉइल्स आलाय. इथे हीट आहे म्हणून बॉइल्स येतं. ही सी हीटच्या पुढे आपल्याला माहिती आहे की आम्ही यस वापरतो. दोन्ही वाक्य तुम्हाला कळतायत. इफचं सेंटेन्स आहे, कंडिशनल सेंटेन्स आहे, सिम्पलचं सिम्पल. पुढे सिम्पल प्रेझेंट आणि शाल विल मे कॅन त्याच्या पुढे V1. इफ यू डोंट हरी यू विल मिस द ट्रेन. यू विल मिस द ट्रेन. इफ इट रेन्स टुडे यू विल गेट वेट. इफ आय फाइंड हर ॲड्रेस आय विल सेंड हर ॲन इन्व्हायटेशन. बघा डोंट रेन्स फाइंड सिम्पल प्रेझेंट आहे पण त्याच्या पुढे जर इथे विल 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 आला आहे किंवा शाल मे कॅन येत असेल तर पुढे विल मिस विल गेट विल सेंड त्याच्यानंतर मात्र V1 येतोय. तुम्हाला जे करेक्ट सेंटेन्स दिलेलं असतं किंवा करेक्शन दिलेलं असतं किंवा सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट दिलेलं असतं किंवा रिकाम्या जागा भरा म्हटलेल्या असतात तेव्हा इथे घोळ केला जातो. याच्यानंतर काय येतंय पुढे सिम्पल पास्ट. त्याच्यानंतर वुड कुड माईट आणि V1. इफ यू वेंट टू बेड अर्लियर यू वेंट यू वुड नॉट बी सो टायर. बघा म्हणजे इथे तुमचा जर सिम्पल पास्ट आला वेंट हा सिम्पल पास्ट आहे तर पुढे तुम्ही वूड कुड किंवा माईट वापरणार आणि त्याच्यानंतर V1 वापरणार. 3 नंबरचा प्रश्न. इफ इट रेन यू वुड गेट वेट. इफ आय स्पोक इटालियन आय वुड बी वर्किंग इन इटली. बघा इथे काय येतोय सिम्पल पास्ट येतो आहे आणि पुढे तुम्हाला त्या ठिकाणी वूड कुड माईट काहीतरी वापरायचं आणि त्याच्यानंतर V1 वापरायचं आहे. पुढे पास्ट परफेक्टचं वाक्य कसे असतं. पास्ट परफेक्ट म्हणजे हॅड प्लस त्या ठिकाणी तुमचा ईडी लागतोय थोडक्यात V3 होतोय. इफ यू हॅड स्टडीड हार्डर यू वूड हॅव पास द एक्झाम. इकडे वूड हॅव किंवा कुड हॅव किंवा माईट हॅव. इफ इट हॅड रेन यू वूड हॅव गॉटन वेट. इफ आय हॅड ॲक्सेप्टेड दॅट प्रमोशन आय वूड हॅव बीन वर्किंग इन मिलन. बघा हॅड स्टडीड हॅड रेन हॅड ॲक्सेप्टेड याच्या पुढे वूड कुड किंवा माईट येऊ शकतो. त्याच्यानंतर हॅव येणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं 100% V3च येणार. V3च येणार. क्रियापदाचं तिसरं रूपच येणार. इथे बघा वुड हॅव गॉटन आलं. आय वुड हॅव बीन वर्किंग इन मिलन आलंय. लक्षात घ्यायचंय बीन आलंय इथे बीन हॅव बीन म्हटलंय. पुढे इफ सब्जेक्ट प्लस वेअर ही वेअरचे वाक्य आपल्याला माहिती आहे. त्याच्या पुढे वूड कुड माईट आणि पुढे V1. इफ आय वेअर यू आय वुड स्टडी हार्डर. इफ आय वेअर रिच आय वुड बाय अ कार. इफ आय वेअर इनव्हिजिबल आय वुड वॉक इन टू सिनेमा फॉर फ्री. 5 नंबरचा प्रश्न आहे आणि तुमच्यासमोर उत्तर आहे. पुढे या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते तुम्हाला या ठिकाणी विचारलेले आहेत. मित्रांनो इंग्रजी व्याकरणाचा आपण जेव्हा अभ्यास करतो ना तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं आहे की याच्या आधी जे प्रश्न विचारले त्या मिनिट अभ्यास तो का. प्रश्न बघूया काही कसे प्रश्न आले. PSI STI ला आलेला प्रश्न आहे. इफ यू हॅड इन्व्हायटेड हर सी डॅश. बघा हॅड इन्व्हायटेड म्हटलंय. आपण आता वरती नियम बघितले आता तुम्हाला उत्तर देता आले पाहिजेत. हॅड आलंय बघा त्याच्या पुढे विल कम वुड हॅव कम वुड त्याच्यानंतर विल बी कमिंग. मित्रांनो इथे हॅड आलाय. इथे विलचा काही संबंध नाहीये विल काहीच नाही. आधी काटाकाटी करा नंतर मग वूड. पण वूडच्या नंतर काय वूडच्या नंतर वूड हॅव कम असं येणार आहे. वूड हॅव कम. एकचं उत्तर 2 आलं पाहिजे. इफ यू डॅश 5 पैसा यू विल गेट अ कप ऑफ टी. आता इथे तुम्हाला इथे विल इथे लक्षात घ्यायचं आहे.
हे विल नुसार आधी काय येईल? इफ यू हॅड पेड, पे, विल पे, पेड. 2 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे विल गेट आलाय, फ्युचर टेन्स आलाय, सिम्पल फ्युचर आलाय. इकडे जर सिम्पल फ्युचर येत असेल ना, सुरुवातीला सिम्पल प्रेझेंट येणार आहे. मग सिम्पल प्रेझेंट कुठे? इफ यू पे 25 पैसा, यू विल गेट अ कप ऑफ टी. कंडिशनल्सवर कसे प्रश्न आहे? इव्हन इफ इट रेन्स डॅश डॅश. बघा, इव्हन इफ इट रेन्स, रेन्स म्हणजे इथे प्रेझेंट टेन्स आहे, आधी टेन्स ओळखावा लागेल. इथे जर प्रेझेंट आहे तर पुढे काय येणार? 3 नंबरचा प्रश्न आहे. आय शॅल कम, आय वोंट कम, आय शॅल हॅव कम, आय शुड बी कम. बघा, सरळ सरळ आहे, सिम्पल प्रेझेंट आहे, शॅल हॅव विषय नाही आहे किंवा शुड बीचा विषय नाही आहे, वोंट येणार नाही आहे, आय शॅल कम. सिम्पल प्रेझेंट, सिम्पल फ्युचर. इफ आय हॅड बीन इन द सिटी, ही डॅश डॅश. बघा, इथे काय आलंय? हॅड बीन. हॅड बीन आलाय, पास्ट परफेक्ट आलाय, संपलं. पुढे काय येणार आम्हाला कळायला पाहिजे. शुड हॅव रिसिव्ड, कुड रिसिव्ड, वुड हॅव रिसिव्ड, वुड रिसिव्ह. आता इथे हॅड बीन आलाय ना, तुमचा पुढे हॅव आला पाहिजे. हॅव आला पाहिजे म्हणजे इथे कुड रिसिव्ह, वुड रिसिव्ह कटलं. आता पुढे काय मात्र ही आला इथे, ही शुड हॅव रिसिव्ड की ही वुड हॅव रिसिव्ड. इथे सगळ्यात मोठा घोळे, ही वुड हॅव रिसिव्ड असं आपल्याला म्हणायचं आहे. पुढे आपण बघतोय, इफ ही हॅड बीन इलेक्टेड, ही डॅश डॅश. इफ ही हॅड बीन इलेक्टेड म्हटलेलं आहे. 5 नंबरचा प्रश्न आहे. ही डॅश डॅश हॅड बीन इलेक्टेड, ही विल बी मिनिस्टर, ही वुड मेक अ मिनिस्टर, ही वुड बी अ मिनिस्टर, ही वुड हॅव बीन अ मिनिस्टर. हॅड बीन इलेक्टेड 5 नंबरचा प्रश्न आहे. पुढचं वाक्य जे असणार आहे ते वुड पासून सुरुवात आहे, विल तर येणार नाहीये, हॅड बीन आहे, पास्ट परफेक्ट आहे. आणि पुढच्या वाक्यामध्ये हॅव आला पाहिजे. हॅड आलाय ना, इकडे हॅव आला पाहिजे. बस एवढं सोपं सांगतोय तुम्हाला मी. मग हॅव कुठे? वुड हॅव बीन, वुड हॅव बीन अ मिनिस्टर. सराव करा, आपोआप कळायला लागेल. इफ आय हॅड नोन दॅट ही वॉज इन द सिटी लास्ट वीक, आय डॅश डॅश हिम. बघा, इथे काय म्हटलंय? हॅड नोन म्हटलंय, पास्ट परफेक्ट आहे. 6 नंबरचा प्रश्न आहे. पुढे काय येईल? वुड मीट, हॅड मेट, वुड हॅव मेट, माईट मेट. बघा, इथे माईटचा विषय नाहीये किंवा हॅडचा विषय नाहीये, इथे हॅड वापरला आहे. पुढच्या वाक्यात हॅव आलाच पाहिजे. वुड हॅव मेट. ओके, आय वुड हॅव मेट. पुढच्या प्रश्नाकडे जातो मी. इफ यू वॉन्ट टू सक्सीड, यू डॅश डॅश हॅव स्ट्रेंथ ऑफ कॅरेक्टर. 7 नंबरचा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इफ यू वॉन्ट टू सक्सीड, वॉन्ट टू सक्सीड 7 नंबरचा प्रश्न आहे. पुढे तुम्हाला शूड वापरायचा, कुड वापरायचा, वुड वापरायचा, माईट वापरायचा. यू डॅश डॅश हॅव. बघा, यू शूड हॅव, यू शूड, शूड वापरावं लागणार आहे. 7 नंबरचा प्रश्न. पुढे, इफ समवन ऑफर टू बाय वन ऑफ दीज वॉचेस, विल वन, विल वन यू चूज, शॅल यू चूज, विल यू चूज, वुड यू चूज. बघा, ऑफर्ड म्हटलं इथे, इथे ऑफर्ड हा आमच्यासाठी कीवर्ड आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे, आमच्या समोर कीवर्ड आहे. आणि मित्रांनो, इथे जर बघितलं तुम्ही पास्ट या ठिकाणी आहे, पास्ट टेन्स आहे. तुम्ही इथे शाल घेऊ शकत नाही किंवा सिंपल घेऊ शकत नाही, विल नाही घेऊ शकत. वुड यू चूज, विच वन वुड यू चूज. ऑफर्ड वरून या ठिकाणी ही वुडची रचना आहे. इफ आय डॅश डॅश द किंग, यू शूड बी माय क्वीन. यू शूड बी, शूड बी वापरलेला आहे. त्याच्यानुसार पहिलं कंडिशनल सेंटेन्स काय असणार? शॅल बी. इफ आय शॅल बी, इफ आय एम, आय वेअर. बघा, इथे थोडंसं ही कल्पना केलेली असते. या वाक्यामध्ये नेहमी इफ आय वेअर, इफ सब्जेक्ट प्लस वेअरच वापरलं जातं, हे लक्षात घ्या. वेअरच वापरलं जातं इथे. हा कधीही चुकायला नको प्रश्न. जीव तोडून सांगतोय तुम्हाला, नक्कीच तुम्हाला हे प्रश्न आवडत असणार आहेत, हे शिकवलेलं आवडत असणार आहे. लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, STI RCP ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ओके, त्या ॲपवर सगळं इंग्लिश ग्रामरचा कोर्स तुम्हाला आहे. आणि तुम्हाला हे सगळं व्यवस्थित पुस्तक वाचायचं, इंग्लिशचं पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर सचिन जाधवर सरांचं हे पुस्तक आहे, ज्याच्यामधून आपण लेक्चर घेतोय. बेस्ट पुस्तक आहे, ते तुम्ही वापरू शकता. इवन इफ यू वेअर टू ट्राय डॅश डॅश. बघा, 10 नंबरचा प्रश्न आहे. इवन इफ यू वेअर टू ट्राय, यू डॅश डॅश ट्राय, यू वूड नॉट बी एबल टू डू, यू आर नॉट. बघा, यू हॅव नॉट
यू विल नॉट. यू वेअर म्हटलेलं आहे. वेअर म्हटलं आहे मित्रांनो, इथे आर विषय नाही आहे, विलचा नाही आहे, हॅवचा नाही आहे. इफ यू वेअर टू ट्राय यू वुड नॉट बी एबल टू डू इट. प्रश्न आला आहे, फार अवघड आहे, अशातला भाग नाही आहे, मात्र प्रश्न व्यवस्थित अभ्यासावा लागेल. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. इफ आय डॅश डॅश हिम आय डॅश डॅश गिव्ह हिम युअर मेसेज. बघा वाक्यरचना या ठिकाणी 11 नंबरचा प्रश्न आहे. इथे जर बघितलं तुम्ही, इफ आय डॅश डॅश हिम, इफ आय मीट हिम असं मी म्हटलं समजा, म्हणजे सिम्पल प्रेझेंट केला आहे. आय डॅश डॅश पुढे काय येईल व सिम्पल फ्युचर येईल. मग इथे मेटचा विषय नाही आहे, पण पुढे जर तुम्हाला कॅन नाही येऊ शकत, पुढे विल येणार आहे. पुढे विल येणार असेल तर सुरुवातीला मीट घ्यावा लागेल. सिम्पल प्रेझेंट सिम्पल फ्युचर ती जोडी लक्षात ठेवा. इफ वॉटर फ्रीजेस इट डॅश डॅश इंटू आईस. बघा इफ वॉटर फ्रीजेस इट टर्न्स इंटू आईस. टर्न्स म्हटलेलं आहे, म्हणजे इथे सरळ आहे तुमच्यासमोर प्रेझेंटची ही जोडी आपण जी सुरुवातीला बघितली डिपार्टमेंटल PSIचा प्रश्न आहे. इफ यू मेक अ प्रॉमिस यू मस्ट बी शुअर टू डॅश डॅश इट. बघा इफ यू मेक अ प्रॉमिस यू मस्ट बी शुअर डॅश डॅश टू इट, म्हणजे अकम्प्लिश कीप फॉलो सक्सीड. या ठिकाणी जर बघितलं, इफ यू मेक अ प्रॉमिस यू मस्ट बी शुअर टू कीप इट ही वाक्यरचना या ठिकाणी बरोबर आहे. पुढे तुमच्यासमोर 14 नंबरचा प्रश्न होता, आपण तो पुस्तकामध्ये तुम्ही बघू शकतात. STI RCP ॲप्लिकेशनवर राज्यसेवेचा कोर्स आहे, PSI STI ASOचा, सरळ सेवा तलाठी, पोलीस ग्रामसेवक भरती आणि इंग्रजी ग्रामरचा. नक्कीच तुम्ही तिथे जॉईन होऊ शकतात. इंग्रजीचे लेक्चर कंटिन्यू बघत राहा. आपण आता ज्या मुख्य परीक्षा आलेल्या आहे त्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला हे लेक्चर्स घेतो आहोत आणि ॲपमध्ये सगळे लेक्चर क्रमाने अवेलेबल आहे. ओके, तिथे जाऊनही तुम्ही हे लेक्चर बघू शकतात आणि पुस्तक रेफर करू शकतात. थांबतोय. धन्यवाद.